सर्वांचं मी आपल्या स्वागत करतो. काही ठराविक मुद्द्यासाठी आपण बघतोय, म्हणजे गेले महिनाभर हा थोडासा आपल्या आरोग्य सेवेच्या संदर्भात जो विषय चाललेला आहे. तर यामध्ये पहिल्यांदा मी अभिनव फाउंडेशनचं अभिनंदन करतो की ज्यांनी 2013 साली जी केस टाकली होती, म्हणजे शासनाकडे इथे ज्या काय जागा रिक्त आहेत त्याच्या संदर्भात, म्हणजे ती खरं तर मला वाटते ब्लड बँकेच्या संदर्भात टाकली होती ती केस. पण ज्यावेळेला सर्किट बेंच ज्यावेळेला कोल्हापूरला ओपन झालं, ती केस बोर्डावर आल्यामुळे आता ती सतत त्याच्या तारखा चालू झालेल्या आहेत आणि ते पण फॉलोअप घेतात. त्याच्याबरोबर मला वाटते रवी जाधव आणि त्यांचे सगळे मित्र हे लोक पण त्याच्यासाठी चांगली मदत करतात. आणि रवी जाधव आणि देव्या सूर्याजी यांचं पण मी नेहमीच म्हणजे अभिनंदन करत असतो, कारण त्यांनी काही गोष्टीला म्हणजे गती दिलेली आहे. म्हणजे मागच्या वेळेला आपला जो विषय होता की जे जुने किती 50 वर्षापूर्वी आपल्या इकडं जे होते त्याचा विषय किंवा फिजिशियनचा विषय घेतल्यानंतर आपल्याला मागे त्यांनी आंदोलन केलं, त्यावेळेला पण ते कॉल बेसिसवर 2 जे फिजिशियन घेतले होते. पण आता झाले कसं माहीत आहे का, त्या लोकांचे हॉस्पिटल असल्यामुळे तर त्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला आपण बोलवतो त्यावेळेला ते येतीलच असं, आणि त्याच्याकडे एखादा पेशंट असेल तर ते सोडून तर ते आपल्याकडे येऊ शकत नाहीत. आणि राहिले मुकुंद अंबापूरकर हे इतर ठिकाणी पण काम करतात, त्यामुळे पण ते आपल्याला सकाळच्या वेळेत भेटत नाही. त्यामुळं ज्या गोष्टी म्हणजे वाटत होतं की आपल्याला बेसिसवर मिळाल्यामुळे थोडासा फरक पडेल, पण तेवढा फरक जाणवला नाही. अगदी थोडासा जाणवलं फरक, नाही असं नाही, म्हणजे अगदी काहीच नव्हतं. तर मग शेवटी विषय असा आला आता की हे कोर्टामध्ये जी केस गेलेली आहे त्याचे निर्देश तर होणारच नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त बोलायचं नाही. पण कोर्टात गेले म्हटल्यानंतर कोर्ट 100% शासनाला निर्देश देणार की तुम्ही पदभरती करा, तो भाग वेगळा. पण ते कोर्टाचा निकाल कधी लागेल, शासनाला ते कधी आदेश देतील आणि त्यांनी आदेश दिल्यानंतर आपल्याला कधी फिजिशियन मिळेल, तोपर्यंत मग असा विचार आला की आपण असंच थांबायचं की अजून याच्यामध्ये काही सुधारणा करायला पाहिजे. तर आता माझ्यासमोर म्हणजे आम्ही 30 वर्ष नाही म्हटलं तर 98 पासून 96 म्हणजे जवळजवळ आम्ही एकत्र या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे दुसरा फिजिशियन असा बाहेर जिल्ह्यातून आपल्याला, आता तुम्हीच म्हटलं की बाहेरचे येऊ शकणार नाहीत, आपलेच करत नाही तर बाहेर कुठून येणार. तर असं म्हणजे गॅरंटीनं म्हणजे म्हटलं की बाबा त्याचं मानधन मी देतो, पण मला फिजिशियन ऐवळ सर तुम्ही आणून द्या. तर मी तुम्हाला कुठलीच गॅरंटी देऊ शकत नाही की फिजिशियन इथं मानधन देऊन, प्रायव्हेट मानधन देऊन पण येईल. माझ्यासमोर हा एकच चेहरा दिसत होता. म्हटलं ह्यांना थोडंसं अजून जरा, तर आता सांगायची वेळ म्हणजे 8 दिवस झालं मी त्यांच्या मागे आहे की अनायशी ते नाही म्हटलं तर आपलं डायलिसिस 10 वर्ष ते सांभाळतात. डायलिसिस युनिट हे आपलं जिल्ह्यामध्ये 1 नंबरला आहे, म्हणजे त्याच्या कुठल्या अशा तक्रारी वगैरे नसतात. म्हणजे मध्ये मध्ये किरकोळ काय मशीन बंद पडली, तो टेक्निकल एरर्स एवढेच असतात. पण डॉक्टर तेंडुलकरांनी तो विभाग चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे. म्हणजे त्यांच्याकडून तिथून तर तशा माझ्याकडे काही कंप्लेंट्स कधी येत नाहीत. तशा किरकोळ सर्व विभागाकडून येतात, पण तशा डायलिसिसमधून मेजर कंप्लेंट तर काही येत नाहीत. तर मग मी सरांना सांगितलं की बाबा थोडीशी आम्हाला जरा मदत केली तर बरं होईल. पण सुरुवातीला तर त्यांनी आम्हाला असंच उडवूनच लावलं की मी म्हटलं की आता माझ्या वयाच्यानुसार मी माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस पण थोडी कमी केलेली आहे. मी थोडासा माझ्या आरोग्यासाठी व्यायाम, रनिंग वगैरे तुम्ही बघत असाल कधी कधी ते धावत असते. म्हणजे आमच्या ग्रुपमधले ते धावणारे तसे एकमेव आहेत सावंतवाडीमधून. तर 8 दिवस त्यांना मी प्रयत्न करून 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 पण शेवटी असा विचार आला की त्यांना डायलिसिसमध्ये युनिटमध्ये आपण एक तुटपून जण मानधन देतो आणि त्यांची पोस्टिंग आहे ही डायलिसिसमध्येच आहे. तर मला तसा म्हणजे शासनाकडून किंवा नैतिक अधिकारच नाही त्यांना की तुम्ही इतर पेशंट बघा किंवा इमर्जन्सी बघा म्हणण्याचा, किंवा ICU तुम्ही ICUमध्ये नजर घाला. आता मी सांगितल्यानंतर एखादा पेशंट नाही म्हणणार नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की मी त्यांना प्रत्येक दिवशी नाही तुम्ही या आणि हे बाकीचे पेशंट बघा. शेवटी त्या मानधनामध्ये मी त्यांना ॲडिशनल काम करून घेणं हे माझी चूक असणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे आता प्रश्न पडला होता की यांना कशातून द्यायचं, कारण आता ऑन कॉल बेसिसवर आपण ऑलरेडी 2 घेतलेले आहेत. मग आता शासनाकडे मी 3रा अजून कसा मागणार.
लक्षात आलं का? त्याच्यामध्ये मग तुम्ही बरेचसे सगळेजण मध्ये मध्ये येऊन सगळ्या गोष्टी बघून गेले आणि फिरून फिरून विषय कुठे येतो, आपले सगळे विभाग कार्यरत आहेत. म्हणजे इकडे सीझर होतात, हिस्टेक्टॉमी होतात, खाली डायलिसिस होतं, सिटी स्कॅन होतं, ज्यावेळेला सोनोग्राफी सेंटर नव्हतं ते पण चालू झालेलं आहे. नाही म्हटलं तर दिवसाला 30-40 सोनोग्राफी करतो आपण. एक्सरे होतात, सर्जरी होतात. म्हणजे अगदी हायफाय सर्जरी नाही, पण ज्या आपल्याला बेसिक रिक्वायरमेंट आहे त्या सर्जरी होतात. ज्या आता मोठ्या सर्जरी ज्या म्हणतो ना, त्या सर्जरी करताना पण आपल्याला ICUचा बॅकअप लागतो. म्हणजे तिथं परत फिजिशियन आला किंवा हेड इंजुरीचा एखादा जरी पेशंट असला तरी तिथं परत फिजिशियन आला ICU असल्यामुळे. तर हे सगळे विषय आल्यानंतर, मानधनाचा विषय आल्यानंतर मग हे वकील साहेब एकदा असेच तुमच्यासारखे फिरत आले आणि मी त्यांना दाखवलं. म्हटलं गोवा आमच्याकडे पण म्हटलं हे एवढ्या एवढ्या गोष्टी होतात, पण म्हटलं ते एक फिजिशियन आणि इतर म्हटलं काय गोष्टीमुळे आमचं हे काम सगळं झाकून जातं. तर मग त्यांनी मला विचारलं की काय करता येईल याच्यासाठी, आपल्याला काय करता येईल. तर दुसरं काहीच करू शकत नाही, आपल्याला फिजिशियन तर एक आणायला पाहिजे आणि फिजिशियन घेतला तर त्याला मानधन द्यायला पाहिजे. तर त्यांनी सहज मला विचारलं की मी बघू का काय करता येईल का. कारण कसं आहे माहिती आहे का, मी मागे एकदा ॲम्ब्युलन्सच्या संदर्भात मी दोडामारला असंच एकदा हे केलं होतं की ॲम्ब्युलन्स नव्हते का प्रेग्नन्सीच्या पेशंटला. कारण आपल्या 108 ॲम्ब्युलन्स ह्या कशा असतात की त्या आपल्या ताब्यात नसतात. जरी सावंतवाडीच्या नावावर असेल ना तर त्या ॲम्ब्युलन्सला कुठलाही कॉल आला, म्हणजे कणकवलीतनं जरी कॉल आला तर त्या ॲम्ब्युलन्स आपण इथं रोखून धरण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. तसंच दोडामारमध्ये एका गरोदर महिलेला म्हणजे ॲम्ब्युलन्स मिळाली नव्हती. तर मी सर्वप्रथम नेहमीच मी पत्रकार बांधवांना पहिल्यांदा विश्वासात घेऊन त्यावेळेला संदीप देसाई आणि सगळेच पत्रकार मित्र आहेत आपले, त्यांच्याशी मी बोललो की आपल्याला असं काही करता येईल का की बाबा लोकांच्या हक्काची एखादी रुग्णवाहिका घेता येईल. आणि एका तासाभरात मी फोन करून त्यावेळेला नाही म्हटलं तर एक 150-200 लोक सगळे सर्वपक्षीय सामाजिक कार्यकर्ते सगळे आल्यानंतर पहिल्याच दिवशी आम्हाला म्हणजे 7.5 लाख रुपये लोकांचे जमा झाले आणि ती ॲम्ब्युलन्स घेतली. ती आता इथं कार्यान्वित आहे. त्या ॲम्ब्युलन्सला कधी सर्व्हिसिंग लागली तरी पण मी अजून बघतो, कारण मी पुढाकार घेऊन ती केली होती. पण ते आता त्याचा एवढाच प्रश्न आहे की त्या ॲम्ब्युलन्सवरती आम्ही ड्रायव्हर ठेवलेला आहे आणि त्याची कमिटी बनवून ना ते दोडामार तालुक्याच्या ग्रामस्थांच्या ताब्यात ती ॲम्ब्युलन्स दिलेली आहे आणि ती आता चालू आहे. ती कुठेही जाते. कारण 108 ॲम्ब्युलन्स ही असते ना ती गव्हर्नमेंटचे संस्था सोडून इतर ठिकाणी कुठे जात नाही. त्यामुळे तो एक तुम्हाला थोडंसं उदाहरण सांगितलं. मग हे नेरोडेकर साहेबांनी मला चव्हाण साहेबांशी थोडंसं फोनवरनंच चव्हाण साहेब मला म्हटले की काय करता येईल साहेब. म्हटलं की आम्हाला म्हटलं काहीच करू शकत नाही. म्हटलं जोपर्यंत शासनाकडून एखादी ऑर्डर आल्याशिवाय आली तर तो हजर राहिल्याशिवाय आपण काय करू शकत नाही. म्हटलं तर त्यांनी सुचवलं मी काय करू शकतो. तर म्हटलं तुम्ही करू शकता. म्हटलं ना काहीतरी करू शकता. म्हटले आपण करू शकत नाही त्या गोष्टी तुम्ही करू शकता. मध्यंतरीच्या काळामध्ये माझी मुलगी MBBSला मुंबईला आहे. त्यावेळेला मी त्या शैक्षणिक कामासाठी गेलो होतो. तर वकील साहेबांनी आमची भेट घालून दिली. मी साहेब पण होते. त्यावेळेला 1-1.5 तास चर्चा झाली. तर मग ते सुरुवातीलाच म्हटले की तुम्ही फिजिशियनची जबाबदारी घ्या. मी जोपर्यंत शासनाकडून किंवा हे कोर्टाचे आदेश येऊन इथं फिजिशियन हजर होत नाही तोपर्यंत त्या फिजिशियनला मी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी देईन. मी त्यांच्याकडून म्हणजे फुकट काम करून घेणार नाही. तर त्यांनी शब्द दिल्यानंतर मग फिजिशियन शोधण्याची जबाबदारी माझ्यावर आली. तर मग तेव्हापासून मी 8 दिवस या डॉक्टर तेंडुलकर सर माझे मित्रच आहेत त्यांच्या मागे लागलो. शेवटी ते तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला एकच आता जो नवीन ICU तयार झालेला आहे. तर आता हे जुन्या ICUचे जे सगळे हायपरटेन्शन जे ICU ठेवण्याचे आत्ता म्हणजे ICUमध्ये ते ICUचे पेशंट नाहीच आहेत. म्हणजे जागा नाही म्हणून आपण तिकडं फिवरचे किंवा जे काही फिमेल पेशंट आहेत ते ठेवतो. तर आता तेंडुलकर सरांनी मला थोडंसं कमिटमेंट दिलेलं आहे की ते पूर्ण हॉस्पिटलमध्ये जेवढे मेडिसिनचे हार्ट संदर्भात डायबिटीज संदर्भात जेवढे पेशंट असतील त्यांचा ते डेली राऊंड घेणार. राऊंडच्या वेळेला किंवा इतर वेळेला इमर्जन्सी काय असेल 2 ऑन कॉल आहेत.
लक्षात आलं का? आपण म्हणजे आपण तिघांना आपण यावेळेला आपण काम करून घेणार आहे आणि आपलं काम पेशंटचं कसं चांगलं होईल याच्या दृष्टीने आपण बघणार आहे. तर मला असं वाटतं की तेंडुलकर सरांनी जर याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर आत्ता जी काही आपण फिजिशियनच्या अभावी जी काही रुग्णांची हाल होतात ना, त्याच्यामध्ये मला वाटतं की खूपसा फरक पडेल. फक्त ICU आपण तो सेटअप चालू करणार आहे, पण त्या ICUमध्ये कुठले कुठले पेशंट होतील ते तेंडुलकर सर तुम्हाला म्हणजे विस्तृतपणे सांगतील. शेवटी ते फिजिशियन आहेत. लक्षात आलं का? कारण त्याची उदाहरणंच अशी आहेत की एखादा ICU सगळीकडे असतात, पण प्रत्येक ICUचा स्तर वेगळा असतो. जो उपजिल्हा रुग्णालयाला असतो तो मेडिकल कॉलेजला त्याच्यापेक्षा वेगळा स्तर असतो. म्हणजे इथं जो पेशंट ट्रीट होणार त्या लेवलचे सर पेशंट इथं ट्रीट करणार. आणि एखादा पेशंट आता विजनमधनं पण एखादा पेशंट GMC किंवा मणिपालला जातो. लक्षात आलं का? म्हणजे त्या म्हणजे ह्याच्या रुग्णाच्या सिव्हिअरिटीवरून तो त्याचा स्तर ठरवला जातो किंवा त्याची ट्रीटमेंट ठरवली जाते. तर ते सर तुम्हाला विस्तृत बोलतील. तर असं एकंदरीत थोडंसं नियोजन झालेलं आहे. आणि प्लस मग मी त्यांना हेही सांगितलं की तुम्ही जर साहेबांना फिजिशियनची जबाबदारी देत आहे तर मला ती ICU सुरू करताना आता मी तुम्हाला आकृतीबंध प्रत्येक वेळेला सांगतो. कारण कुठलंही रुग्णालय घेतलं, उपजिल्हा रुग्णालय, आपल्याकडे 3 मला वाटतं शिरोडा आहे, कणकवली आहे, वेंगुर्ला आहे. पण तिथला स्टाफ त्या रुग्णालयाच्या पेशंटला पुरतो, कारण त्यांची OPD तेवढीच असते. त्यांना तो स्टाफ सफिशियंट होतो. मला तो स्टाफ पुरत नाही. माझ्याकडे दिवसाला 400 OPD असते. आता आजच सकाळी कोणतरी कंप्लेंट करत होती की माझ्या पेशंटला ॲडमिट करून घेत नाही. पण जागाच नाही तर मी ॲडमिट कुठे करणार? हा तो जागेचा विषय झाला. म्हणजे हा काही प्रत्येक वेळेला येणारा विषय नाही. मी जागा नाही, प्रत्येक वेळेला फुल असतं याच्यातलं नाही आहे. तर मग त्यांना मी सांगितलं की ती ICU आपल्याला रन करायची असेल तर आकृतीबंधामध्ये मी तशा 2-3 स्टाफ एक्स्ट्रा मागून घेतलेले आहेत जिल्हा शल्य. पण मला ते 3 स्टाफवरती ते ICU रन होणार नाही. म्हणून मी यांच्याकडे विनंती केली की तुम्ही स्टाफ पण मी बघतो, पण त्याचं मानधन मला माझ्या इथून देता येणार नाही, कारण ते माझ्या हेडखाली बसतच नाही. त्यामुळे त्याचं मानधन देता येत नाही. तर तेही त्यांनी साहेबांशी विचारून घेतलं तर 3 स्टाफ तुम्ही भरा, त्याचं जे मानधन आहे ते सुद्धा ते द्यायला तयार आहे. नाही स्टाफ नर्स पाहिजे. नर्स नको का आपल्यावरती ICU चालवायला? कोर्टाचा संदर्भ दिला, कोर्टाचा आणि फिजिशियन त्याचा काही संबंध नाही. फिजिशियन इथे येत नाही किंवा आला तर तो फिरून जातो, हा प्रश्न आहे. बरोबर. कोर्टाचा आणि फिजिशियनचं काय? कोर्टाने अडवलं बिडवलं असं काही नाही. शासनाकडे कमतरता असेल किंवा इच्छाशक्ती असेल येणार आहे. बरोबर, हाच प्रश्न आहे. बरोबर ना? फक्त आपल्याला जोपर्यंत इथं फिजिशियन येत नाही तोपर्यंत सुरू केलं ना, म्हणून कोर्टाचा संबंध सेवेशी बरोबर स्टॉप करण्याची काही संबंध नाही. मला वाटतं कोर्ट आणि याचं काहीतरी गलत करू नका. नाही, त्याचं कसं झालं माहिती आहे का? आता कोर्टातच विषय असल्यामुळे आपल्याला ही 13ची पासूनची आहे. हो, 13 घात झाली आहे का? बरोबर. 10 वर्ष तुम्हाला काही गल्ल झाले नाही. 8 दिवसावर कमिटी आहे सगळं जायला लागलं त्याचं म्हणा. मला एक प्रश्न कोर्टाचा विषय अभिनवचं तुम्ही हे वगैरे केलं, अभिनंदन वगैरे केलं. बरोबर. मला विचारायचं आहे, कुठलंही जेव्हा शासनावर होते, शासन डायरेक्ट कुठलाही रिपोर्ट शासन सादर करत नाही. अधिवेशनात प्रश्न शासन उत्तर दिलं म्हणताय ते मंत्र्यांना ते ग्राउंड लेवलवर होऊन जातं. बरोबर. मग जो रिपोर्ट गेला आहे तुमचा, ज्याच्यावर सर्व वाद चाललाय, रिपोर्टच पूर्णपणे खोटा दिलाय. तर त्याने वाचून दाखवलं माहिती आहे पत्रकामध्ये काय काय रिपोर्ट खोटा दिलाय ते सुद्धा मागच्या पत्रात करण्या मला. एक मिनिट प्रश्न सुद्धा तर तो सुद्धा ग्राउंड म्हणजे बरोबर तो देताना सुद्धा तुम्ही काळजी घेणं महत्वाचं होतं. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. म्हणजे आमच्याकडून जिल्हा प्रशासनाकडून माहिती मागितली जाते, पण सेक्रेटरी लेवलनी ना जो त्या ॲफिडेव्हिट देण्याचा जो अधिकार असतो ना तो जिल्हा शल्य चिकित्सक यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांना प्राधिकृत केलेलं असते. फक्त त्यांच्यामध्ये थोडासा म्हणजे माहिती देताना लक्षात आलं का? माहिती देताना थोडासा म्हणजे इकडे तिकडे झालं असेल, पण संग्राम देसाई साहेब आले ना. फक्त एवढंच फिजिशियन आणि स्टाफ थांबवणं त्या कोर्टाला कुठे वगैरे वगैरे काही प्रश्न नाही. इथे राहत नाही, येत नाही किंवा राजकीय लोकांना तुम्ही ज्यांची नावं घेतल्या त्यापासून आमदारापर्यंत पण इच्छाशक्ती नसेल आणायला. एक माणूस आणायला ह्यांच्यात काय कार्यवर्ष हे कळतात कळत नाही. एक माणूस आणायला
फक्त एकच सेकंड प्रश्न विचारायच्या अगोदर मी आधी या पत्रकार परिषदेची बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करतो. बेसिक कॉन्सेप्ट अशी आहे, तिथे आम्ही कोर्टाला 0.1% पण चॅलेंज करत नाही, विथ ड्यू रिस्पेक्ट ऑफ कोर्ट. सेकंड थिंग, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही. कुठच्याही पॉलिटिशियनवर म्हटलं, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही. मी इथे बसलोय तो सावंतवाडीचा एक नागरिक म्हणून बसलेलो आहे आणि मी वकिली करतो. गेली 28 वर्ष वकिली फील्डमध्ये आहे. मला काहीतरी एक असं वाटलं की काहीतरी इथे रोज पेपरमध्ये न्यूज येतात, आपण काय करू शकतो, म्हणून मी हा एक केलेला प्रयत्न आहे. आणि त्यानंतर पुढचं सांगायचं झालं तर ज्या ज्या लोकांनी हे सगळं होण्यासाठी, म्हणजे माझ्या बाजूला बसलेले रवी जाधव असतील, देव्या सूर्यजी असेल, डॉक्टर पडवेकर असतील, जे कोण असतील ज्यांनी एफर्ट्स घेतले, त्या एफर्ट्स घेतल्यानंतर कुठेतरी काहीतरी कन्क्लुजन निघायला हवं आणि त्याला कन्क्लूड करायला हवं. अशा ज्या काही गोष्टी होतात त्या गोष्टी होण्यासाठी हा माझा एक प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न असा आहे की कुठेही ॲलिगेशन न करता कोर्टचा निर्णय समजा आणखीन 1 वर्षांनी लागेल. इन द मीन टाईम 1 वर्ष आमच्या सावंतवाडीच्या जनतेने काय करायचं, ह्याचं उत्तर आपल्या कोणाकडे आहे का? उत्तर कोणाचकडे नाही. त्याचं उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न करतो. त्या 1 वर्षाच्या पिरियडमध्ये आपण काय करू शकतो, तर डॉक्टर साहेबांना आपण रिक्वेस्ट केली, डॉक्टर तेंडोलकर साहेबांना रिक्वेस्ट केली आणि सरांना मी विचारलं की आणखी काय याच्यात ॲडिशन करता येईल. तर ते म्हणाले आपल्याला कंपल्सरी आणखी 3 स्टाफ नर्स हव्या, अदरवाईज आपण आपल्या डोक्यात जे आहे त्या गोष्टी आपण पुढे करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना विनंती अशी आहे की तुम्ही पत्रकार म्हणून विचार न करता सावंतवाडीचे एक जागृत नागरिक म्हणून आपण ही पत्रकार परिषद या कॉन्सेप्टने घ्यावी अशी माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आता तुम्ही कॉन्सेप्ट क्लिअर झाली नाही. आता इथे जेव्हा डॉक्टर एखादा महिला जातो ऑन कॉल किंवा NHM खाली येतो किंवा डायरेक्ट पूर्ण वेळ येतो, आता ही निवडणूक सरांची जी असेल ती नेमकी कशा पद्धतीने असणार आहे, किंवा तुम्ही म्हटलं ते सगळं मानधन असेल त्यासाठी तुम्ही आता याच्यावर एक्सप्लेनेशन देतो की मध्यंतरीच्या पिरियडमध्ये कोर्टाची समिती आली आपल्याला माहिती आहे. त्यानंतर समितीने अहवाल कोर्टमध्ये सबमिट केला आहे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर गेले कित्येक दिवस 15-20 दिवस पेपरमध्ये फ्रंट पेजवर न्यूज येते की उपजिल्हा रुग्णालयात जे काय आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मीडियासमोर येताना दिसत आहेत. आता यांच्या प्रश्नाचं उत्तर मी चव्हाण साहेबांची, आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे गेलो. साहेबांना या विषयासंदर्भात डिटेलमध्ये डिस्कशन केलं. सरांनी मला पहिला प्रश्न विचारला, अरे तू वकील आहेस ना, तू 28 वर्ष प्रॅक्टिस केली ना, मग तू सुचव ना काय करता येईल, का सगळ्याच गोष्टी बाकीच्यांनी बघायला पाहिजे, तुझ्यापासून सुरुवात कर. या गोष्टीची डिस्कशन सुरुवात केल्यानंतर सरांनी असं सांगितलं, तुम्ही फिजिशियन बघा, ते नर्स कोण, त्यांना जी काय रिक्वायरमेंट आहे ते बघा, आणि हे बघितल्यानंतर जे काय मानधन लागेल त्याची सुरुवात मी माझ्यापासून करतो. माझा दुसरा मित्र आहे विशाल परब, त्याला सांगितलं, विशालने सांगितलं की तुम्हाला जसं चव्हाणसाहेब करतील त्याप्रमाणे मी मदत करेन. एक सर्टन अमाऊंट जी आहे ती आम्ही अकाउंटवर ऑलरेडी जमा केली आणि त्याच्यातून जे मानधन आहे ते मधल्या पिरियडमध्ये कोर्टाचा कधी निकाल लागेल किंवा जे काय असेल त्या पिरियडमध्ये या गोष्टी आम्ही या माध्यमातून करू. त्याच्या पुढे जाऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर, सावंतवाडीचे सगळे नागरिक सुजाण आहेत. आपल्याकडे लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, असंख्य क्लब आहेत. प्रत्येकाची आज थोडक्यात दरडोई उत्पन्न किंवा प्रत्येकाची जर मेंटल कॅपॅसिटी असेल, मी पण यात कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, मी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. प्रत्येकाची जर मेंटॅलिटी असेल, हे जे विषय आहेत हे बाजूला ठेवा. आरोग्याचा काय विषय आहे, इथे पॉलिटिशियनने काय केलं, ठीक आहे, ते काय कोर्ट बघेल किंवा शासन स्तरावर काय ते होईल. पण मधल्या पिरियडमध्ये आमच्या आजूबाजूची जी जनता ह्या हॉस्पिटलमध्ये येते त्यांना आपण काय देऊ शकतो, तर त्याचं उत्तर आहे हे डॉक्टर तेंडोलकर यांच्या मार्फत. आणि ICU सेक्शन इथे रन होणार. मी सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष जाऊन ICU सेक्शन बघितलं, ब्लड जिथे काढतात तो सेक्शन बघितला, डायलिसिस सेंटर कुठे आहे ते बघितलं, दुसरं स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर साहेब जिथे ऑपरेशन करतात ती OT बघितली, इथलं प्रसूतीगृह बघितलं, इथलं जनरल वॉर्ड बघितला. हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे फॅसिलिटी आहेत, एकच फॅसिलिटी नाही आहे जिथे आपण फिजिशियनला कमी पडतो. ती फॅसिलिटी आपण आपल्या माध्यमातून
चव्हाण साहेबांच्या माध्यमातून किंवा आता भविष्यात भारतीय जनता पक्षाच्या किंवा जो कोण पक्ष असेल, जो कोण क्लब असेल, जी कोण सावंतवाडीतली जनता असेल ते डोनेट करतील आणि त्यानंतर हा विषय जसजसा त्यांना रिक्वायरमेंट आहे 20 नर्सची. आपल्याकडे 20 नर्स आत्ता हव्या आहेत, पण आपण देतो किती 3. जर हे डोनेशन जर वाढलं तर आम्ही 20 नर्स अपॉइंट करू शकतो. पण ॲट प्रेझेंट आम्ही त्यांना असं प्रॉमिस केलं आहे की 1 फिजिशियन 3 नर्स याचं जे काय मानधन असेल ते आम्ही पर्सनल माध्यमातून आपल्याकडे सुपूर्द करू दर महिन्याला. आता तुम्ही करताय खरंच चांगली गोष्ट आहे, असंच म्हणायला लागतं. सामाजिक हेतू ठेवून तुम्ही या 100% मानधन देणार, तर हा एक चांगला उपक्रम तुमचा असतानाच आणि ते जवळपास 21 डॉक्टर पाहिजे आपल्याला आणि त्यातले 7च कालावधीत आहेत. तर इतर जे शासकीय डॉक्टर काय येत नाही त्याचं एक कारण हे सुद्धा आहे की त्यांना मी मगाशीच आपल्याला सांगितलं, मला शासन स्तरावर माझा प्रश्न असा क्लिअर होते की त्यात जे डॉक्टर इथे येऊ न म्हणजे येत नाही त्याचं मुख्य कारण जर बघितलं तर त्यांना मिळणारं एकदम मानधन आहे. येस एक्झॅक्टली. आज जो तुम्ही निर्णय घेता तो खरंच चांगला आहे. तर तुमच्या माध्यमातून तुमच्या नेत्यांच्या माध्यमातून जे इतर डॉक्टर जे आहेत ते न्यूरोलॉजिस्ट पाहिजे आपण नाहीये बरोबर तो इथे येऊ शकतो. तर या सगळ्यासाठी पण तुम्ही अशाच पद्धतीनं हाच पॅटर्न राबवणार का? कारण तो जर राबवला तर इकडे सगळीच्या सगळीची पद आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याच प्रश्नात आहे. मी आता आवाहन केलं. काय आवाहन केलं? जर मी करू शकतो, विशाल परब करू शकतो, चव्हाण साहेब करू शकतात, तर बाकीचे का करू शकत नाही? तुम्ही का करू शकत नाही? तुम्ही 100 रुपये द्या, आमच्या अकाउंटला जमा करा, त्याच्यातनं आपण मानधन काय असेल ते ॲडजस्टमेंट करू. हे फॉर एक्झाम्पल सांगितलं, हे तुम्ही अदरवाईज घेऊ नका. ह्या जर गोष्टी आपण पर्सनली केल्या, थेंबे थेंबे तळे साचे, ही काय जुनी म्हण आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही विचारलेला प्रश्न 100% बरोबर आहे, त्याचं उत्तर आपल्याकडेच आहे. तुम्ही उद्याच्या प्रेसमध्ये कसं आवाहन करणार त्याच्यावर या गोष्टी डिपेंड्स आहेत. आणि पुढे रोटरी क्लब, लायन्स क्लब हे क्लब अशासाठीच बसले आहेत. ते म्हणतात की तुम्ही असलं काहीतरी सोशल इव्हेंट घेऊन या, आम्ही रेडी आहोत. पण आमच्याकडनं आता अभ्यास केल्यानंतर ज्यावेळी हे केलं, स्क्रुटिनाइज केलं, त्यावेळी कळालं की ही डिफिकल्टी ॲट प्रेझेंट आहे. एवढं तर आपण करू शकतो ना. मग पाटेश्वराचे जर मनात इच्छा असेल आणि जर पुढे जर सगळ्यांनी जर एक पाऊल पुढे टाकलं तर 100% यांच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. तुम्ही आणि रवींद्रजी त्या जणांनी एकत्र नेमकं हे अकाउंट काय आहे आणि अकाउंट कोणाच्या नावे आहे ते जरा एक्सप्लेन करा. ते कसं करणार की ॲट प्रेझेंट आम्ही कुठच्याच अकाउंटवर पैसे जमा केलेले नाहीत. या संदर्भात चव्हाण साहेब पर्सनली कलेक्टर मॅडमांना 15 मिनिटं या विषयावर डिस्कशन केलं. कलेक्टर मॅडमांनी 15 मिनिटे साहेबांशी डिस्कशन केलं की काय करता येईल. मग हे जे जनरेट करणार आम्ही अकाउंट ते कलेक्टर साहेबांच्या नावावर असणार, ते कोणाच्याही इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये येणार नाही. आणि साहेबांनी स्वतः डॉक्टर साहेबांच्या समोर कलेक्टर मॅडमांना फोन लावला. कलेक्टर मॅडमांनी अगदी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे की मी हे नक्की लवकरात लवकर करेन, पण तोपर्यंत 8-10 दिवस जाऊ नये, वेळ कशाला घालवायचा. मग आम्ही काहीतरी पर्याय काढला आहे. ते जे मी काय म्हणतोय आवाहन करणारा जो काय निधी असेल तो 100% कलेक्टर साहेबांच्या अकाउंटला जाईल. तिथून तो पुढे हे जे काय युटिलायझेशन आहे ते त्याच्यातून होईल. आता डॉक्टर तेंडोलकर आपल्याला फिजिशियनचं नेमकी कॉन्सेप्ट काय ती 2 मिनिटात क्लिअर करतात. उद्या परवा 1-2 दिवसात इथे ऑफिशियली कसं आहे CS साहेबांचं एक पत्र घ्यावं लागेल ना, घेतलं. मग ते पत्र हे केल्यानंतर आम्ही पर्सनली तर असं करू शकत नाही, शेवटी शासन त्याला कुठेतरी कनेक्ट आहे ना. ते पत्राची प्रोसेस चालू आहे. उद्या किंवा परवा बाकी सर बोलतीलच आता तेंडोलकर सर, हे ॲक्च्युअली वर्कआउट सुरू होईल. तुम्ही आता म्हटलं की तिघांची नावं घेतलं की कालच विशालजी आणि की परवाच्या दिवशी मुलाखती सांगितलं की आम्ही आरोग्यदूत आणि आरोग्याच्या दृष्टीने त्यातच हे एक रूप आहे. 100%. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कॉन्सेप्ट काय आहे की आज तुम्ही आरोग्य एकाच टॉपिकवर लक्ष द्या. चव्हाण साहेबांचं काय आहे टॉपिक, चव्हाण साहेबांचं एकच टॉपिक. अरे तुम्ही सिंधुदुर्गात आरोग्यासाठी काय करताय? तर तुमची सगळी लोक जर तिथे गोव्याला जात आहेत तर तुम्ही काय करता? त्यांनी मला पहिलाच प्रश्न विचारला असा हे डिस्कशन करताना, अरे तुम्ही 28 वर्ष प्रॅक्टिस झाले ॲडव्होकेट आहे ना, तुम्हीच उत्तर द्यायला यायचं काय ते. त्यांनी नंतर डिस्कशन करताना त्याच्यातनं आउटपुट दिलं. पण त्यांनी मला प्रश्न विचारला, अरे बाबा हे तू का करू शकत नाही इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये? कर ना, घे ना इनिशिएटिव्ह.
प्रत्येक वेळी पक्ष पाहिजे हे पाहिजे असं कुठे आहे? हा पक्षाचा विषय नाही आहे, हा सर्वसामान्य जनतेचा विषय आहे. डॉक्टर साहेब आपण बोला. नमस्कार सर्व पत्रकार बांधव. बरोबर 1 ऑगस्ट 1995ला मी या वास्तूत पाऊल ठेवला. 95 ते 99 4 वर्ष या फिजिशियनमुळे आता युवरात चालले. 4 वर्ष ही मी धुरा इथे सांभाळली. त्यावेळेस बिल्डिंगही नव्हती, फक्त एवढीशी बिल्डिंग होती. त्यावेळेस पिडियाट्रिशियन, स्किन स्पेशालिस्ट, गायनेकॉलॉजिस्ट, स्त्रीरोगतज्ञ, फिजिशियन, सर्जन ने थोडक्यात सगळ्या स्पेशालिटीचा एक माणूस इथे काम करत होता. डॉक्टर अमोल पावसकर, किरण मराठे, डॉक्टर प्रफुल्ल आंबेडकर, मी प्रत्येक स्पेशालिटीचा एक माणूस काम करतो आणि प्रत्येकाची ओपीडी किमान 300 होती, किमान 300 अशा पद्धतीने काम करत होतो. 99मध्ये मी बाहेर का पडलो वगैरे हे मी नंतर बोलेन. आता या क्षणी माझ्या प्रॅक्टिसला ऑलमोस्ट 30 वर्ष झालेली. पैसे, मान सन्मान, कीर्ती वगैरे मला आता काही मिळवायची काय गरजच राहिलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचे मी फार पलीकडे गेलेलो. माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा संध्याकाळी मी मध्ये ओपीडी बरेचदा बंद केलेली आहे. फक्त अर्धा किंवा 1 तास येतो, ते पण राऊंडच्या पेशंटसाठी येतो म्हणून. तेव्हा मी अर्धा तास जरी अजून संध्याकाळी बसायचं ठरलं तरी जे काय तुटपुंज मानधन मला सांगतील त्याच्या दुप्पट मी केवळ ओपीडीत कमवू शकतो. तर पैसे हा माझ्यासाठी अजिबात विषय नाही. जे काय मानधन असेल त्यापेक्षा दुप्पट मानधन देऊन मला SSPMला डायरेक्ट ॲज अ असोसिएट प्रोफेसर म्हणून मागे लागलेत. कारण मी जर तिथे गेलो तर त्यांना स्टुडंट मिळतो आणि त्यांचा फायदा होतो. मी तिथेही जात नाही किंवा पैसे हा माझ्यासाठी अजिबात विषय नाही. मग तुम्हाला कोणी सांगितले इथे या, जसं लोंढे साहेब म्हणाले तेंडुलकरांचे इथे काय विषय आहे. तर माझ्या मनात फ्री ओपीडी चालू करावी असं बरेचदा प्रायव्हेटमध्ये असतं की एक दिवस कुठे ते फ्री ओपीडी ठेव, पण ते वर्केबिलिटी होत नाही. मी कुठल्याही दिवशी सोमवार ते शनिवार फ्री ओपीडी करणार, रविवारी ठेवलं तर मला माझ्यासाठी रविवार लागतो. त्यामुळे ते कुठे वर्केबिलिटी होत नव्हतं. पण गेले महिनाभर जे काय वातावरण ओव्हरऑल चालू मध्ये आधी न्यूज येत असतात, चालू असतात, शांत होतं. पण आता सतत एक जे चाललेले आपल्या रुग्णालयाबद्दल तेव्हा कुठेतरी वाटत होतं, पण ते तसंच शांत होत होतं. टिल 10 दिवसापूर्वी डॉक्टर ऐवळे माझ्याकडे आले आणि त्याने मला हा प्रपोजल दिला. म्हटलं बाबा तेव्हा मानधनाविषय वगैरे काय बाजूलाच राहिला सगळा. मी त्याला फक्त एकच सांगितलं की या वयात मी आता ऑलमोस्ट 58 इयर्स एज आहे माझं, मला मनस्ताप नको आहे. मी का सोडलं 99ला इथे, पावसकरांनी का सोडलं, आल्याला पहिलेच 2 वाक्य लोंढे सर म्हणाले, त्यांनी का सोडलं इथे, केवळ मनस्ताप. जो काही त्यावेळेस राजकीय हस्तक्षेप म्हणा, लोकप्रतिनिधी असा, हा जो काय मनस्ताप होतो त्या मनस्तापालाही आम्ही सोडलं. बाकी बरेच जण आम्ही नाहीतर या क्षणी इथेच बसलेलो असतो. तुम्ही साधा विचार करा, सगळ्यांना प्रेमाने सांगा, खरंच सगळ्यांनी इंट्रोस्पेक्ट करून विचार करा. कारण आपण आता इथे नागरिक म्हणून सगळे बसले होतो. आपण कोणी आपला प्रोफेशन किंवा वकील, मी डॉक्टर, तुम्ही पत्रकार सगळे विसरून जावा. आपल्या जिल्ह्याचाच आपण अभ्यास करूया. तुम्ही तालुका घ्या, कणकवली घ्या, तुम्ही कुडाळ घ्या, तुम्ही वेंगुर्ला घ्या, तुम्ही शिरोडा घ्या, तुम्ही सावंतवाडी. ही जी परिस्थिती वारंवार इथे आपल्या फक्त सावंतवाडीत उद्भवते, अशी बाकी कुठल्याच तालुक्यात का उद्भवत नाही. तिथे काय खूप चांगल्या सेवा चालू आहेत का? SDH आपलं SDH आहे. अजून SDH कुठे सांगा मला? कुडाळला आहे, शिरोड्याला आहे, वेंगुर्ल्याला आहे. या तिघांचा एकत्रित पेशंटचा भार तुम्ही बघितलात तरी तो केवळ सावंतवाडीपेक्षा कमी व्हावा. हे आपल्याला कोणाला माहिती आहे का आकडेवारी? आपली आकडेवारी ही डायरेक्ट सिव्हिलला टच करणारी आकडेवारी आहे. असं काम चालू आहे. म्हणजे गलथानपणा आपण म्हणत असताना हे आकडेवारी आहे, माझ्या पदरचे आकडे नाही सांगत आहे. तरीसुद्धा वारंवार आंदोलनं ह्या सगळ्या गोष्टी फक्त सावंतवाडीत का घडतात याचा आपण खरंच विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यातच लोंढे साहेबांचं किंवा संतोष सावंतांनी की इथे आलेली लोक टिकत का नाही यात उत्तर घडलेलं आहे. काय होतं मी तुम्हाला सांगतो. आता हे सगळं झाल्यानंतर एक 8-10 जणांचे राजीनामे वगैरे असं आलं की नाही, ही सगळी मुलं कुठून आलेली माहिती का? यवतमाळ, परभणी, बीड, लातूर इथून आलेली मुलं आहेत. ही मुलं आली आणि त्यांनी हे पाहिलं आणि ते तितर झाले. अरे बापरे काय भानगडी म्हणाले, सगळे छू झाले. आता ही मुलं काय करणार सांगा मला? ही मुलं नेक्स्ट बॅचला सांगा, हे सावंतवाडी जाऊ नका, अजिबात जाऊ. ते लोक पोस्टिंगच घेत नाही किंवा पोस्ट केले तर ते रुजूच होत नाही. हे जोपर्यंत आपली आतून अगदी मूळ ह्याला हात घालतो, हे जोपर्यंत आपलं बदलत नाही ना तोपर्यंत ते शासन केस होऊन देत, रवी साहेबांसारखे आपले देवायचे आता आलेले नाही, हे किती लढून देत, त्या यंत्रणेवरती काम होणारच नाहीये. ही मनोवृत्ती कुठेतरी आपल्याला सुधारायला पाहिजे. मी खरंच तुम्हाला प्रेमाने एक प्रश्न विचारतो. आज तुम्ही महसूल विभाग घ्या, आज तुम्ही पोलीस खातं घ्या किंवा बाकी तुम्ही अजून कुठली खाती घ्या, इथे काय गडबड गोंधळ होत नाही आहेत? मग त्या गडबड गोंधळीमध्ये सगळे राजकीय हस्तक्षेप किंवा तुम्ही पत्रकार बांधव एवढ्या जाऊन तीव्रतेने आक्रमकपणे करता का? नाही ना. मग केवळ सॉफ्ट टार्गेट म्हणून, केवळ
आरोग्य व्यवस्था आहे कायम सॉफ्ट टार्गेट राहील. कारण तिथे असलेले कर्मचारी म्हणा, डॉक्टर म्हणा, तेवढ्या जोरात रिटॅलिएट करत नाही. आणि त्याच्यामुळे काय काय असतं म्हणजे तुम्हाला सांगतो. आता समजा कोणतरी पक्ष असेल, पक्षाला काहीतरी पक्षाचं काढायचं असेल तर त्याला हे करण्यासाठी एखादा घटना असते ती रंगवली जाते. पण त्यात गंमत काय होते माहिती आहे ना, राहतात बाजूला, पुढच्या निवडणुकीला ते दोघे नसतातही, पण तिथं जो डॉक्टर जो कर्मचारी असतो ना त्याचं मानसिक खच्चीकरण होतं. तो माणूस सोडून जातो. हे मी स्वतः पाहिलेलं आहे. मी स्वतः काम केलंय. 4 वर्ष मरमर काम केलंय. पण काय हाती लागले हे मला पाहिलंय. आणि ती 95 ते 99ची मनोवृत्ती आज मी 30 वर्षांनी ही अजूनही तशीच चालू आहे. त्यातले बरेचसे पत्रकार बांधव कदाचित जन्मलेले पण नव्हते असतील, अजूनही चालू आहे. आणि ती जर चालू राहिली ना तर हे असंच आपण असं बसत राहणार. माझ्या जागी दुसरा कोणतरी असेल, चव्हाण साहेबांच्या जागी दुसरं कोणतरी असेल, ही माणसं फक्त बदलतील. ही जर आपण कुठे बदलायचा प्रयत्न केला ना तर निश्चितपणे पॉझिटिव्ह होऊ शकतं. येतील माणसं, थांबतील. बरोबर आहे. मी सांगितले पगार जो आहे खरंच तुमचा प्रभाव. MBBS डॉक्टरला 75,000 रुपये पेमेंट आहे. ते कटबीट सगळं करून राहायचे क्वार्टर्स तुम्ही पाहिले समोर काय आहे. कसं काय 75,000 तो माणूस तुम्ही काम करतो तुम्ही कल्पना करा. पुढे परभणीला लांबणं येणार, तो राहण्या खाण्याचा खर्च तो नाहीच आहे, तो जॉईन नाही होत. आणि त्याच्या व्यतिरिक्त आल्यानंतर मग भाषेचा प्रॉब्लेम. कुडाळमध्ये कुडाळ बाल रुग्णालय इतकं सुंदर चालू होतं, 6 गाण्याकडे आले होते अचानक. तर त्यातले 3 होते ते बाहेरचे होते. त्यांना मराठी बोलता येत नव्हतं. त्यांना मराठी बोलता येत नाही म्हणून तिथल्या लोकांनी आंदोलन केलं आणि त्यांना पळवून दिलं. दिवसाला 6-6, 8-8 हिस्टेक्टमीज होत होते. तिथे भयंकर काम चाललेलं होतं. आता हे काय कारण झालं? पण तो कुठला लांबचा माणूस त्याला नाही येत मराठी बोलता, पण काम करतोय ना तो, गेला, पळून गेला. ही मानसिकता तुम्ही मला सांगा, तुम्ही घाटावरती कुठे तुम्हाला दिसते का? ती दुर्दैवाने सांगतो तुम्हाला. घाटावरती मेडिकल ऑफिसर ना, CPR कोल्हापूर, तुमची आता माहिती असेल तुम्ही जाऊन काढा. ते जॉईन ॲज अ मेडिकल ऑफिसर इन CPR कोल्हापूर. आणि त्यांची स्वतःची प्रायव्हेट, जसं माझं हॉस्पिटल जसं हॉस्पिटल आहेत मोठी, आणि ऑन पेपर ते मेडिकल ऑफिसर आहेत CPRला वर्षानुवर्ष. कोणाला काही पडलेली नाहीये. तसं तर कोण आपल्याकडे काही करत नाही. पण हा जो प्रॉब्लेम आहे हा त्या मनोवृत्तीत आहे आपल्या. कुठेतरी आपण कोकणी माणसं इथे कमी पडतो. इथे जरा मनाने मोठे व्हा. आणि तुझी आक्रमकता. मी पण याला काय झालं, मला एकच प्रॉब्लेम इथे यायला. मी डायलिसिस युनिटला रोज येतो. बरोबर 2015ला डायलिसिस युनिट आपलं चालू झालं. हे आपलं डायलिसिस युनिट आपल्याला सांगतो महाराष्ट्रातलं पहिलं SDHचं डायलिसिस युनिट आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला होणारं पहिलं डायलिसिस युनिट सावंतवाडीचं आहे. आणि आपली जी महात्मा फुले योजना आहे त्यात नंबर ऑफ पेशंटमध्ये पहिल्या क्रमांकाने आपल्याला बक्षीस मागच्या वर्षी मिळालेले. 10 वर्षामध्ये ॲज अ पेशंट म्हणून कधी एकही तक्रार कधी कुठल्या पत्रकार बांधवाची कुणाची माझ्यापर्यंत आली नाही. मशीन बंद असताना त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. मला एकच ह्याला सांगायचं होतं की या वयामध्ये मला मनस्ताप नको. ज्या मनस्तापासाठी मी माझ्या तरुण वयात या सरकारी याच्यातनं बाहेर पडलो, त्या मनस्तापासाठी मला इथे अजिबात यायचं नाही. पैसे माझ्यासाठी इश्यू नाही. तेवढ्याचे डबल मला राणेसाहेब तिथे SSPMला द्यायला मागे लागले. तेव्हा मी ह्याला सांगितलं की मी ॲज अ फिजिशियन ऑर्डर घेत नाही. तेव्हा मी तुमच्यासमोर आधी क्लिअर करतोय, मी ॲज अ फिजिशियन इथे जॉईन होत नाहीये. पण तुम्हाला कुठे वाटत असेल डॉक्टर तेंडुलकर ॲज अ फिजिशियन जॉईन झालेले आहेत, इथे आलेला प्रत्येक अटॅकचं पेशंट डॉक्टर तेंडुलकर बघणार आणि ते ICU मॅनेज करणार नाही, ते शक्यच नाही आहे. पण मला माझ्या प्रायव्हेटमधनं तेवढा वेळच नाही आहे. मी जेव्हा इथे येतो दुपारी डायलिसिसचे पेशंट बघायला, तेव्हा सगळ्या फिजिशियनचे पेशंटचे मी राहून देणार. त्यांना जे प्रॉब्लेम असतील ते बघणार. 24,000 त्यांना मध्ये परत त्या बॅकअप लागला तो देणार. 2 ऑनकॉल आहेत, आपले डॉक्टर अभिजित आहेत, डॉक्टर मुकुंद आहेत, त्यांनी पण पेशंट अटेंड नाही केला आणि पेशंटचा खर्च काही प्रॉब्लेम असेल मी तेव्हा त्यांना बॅकअप द्यायची व्यवस्था करेन. पण डॉक्टर तेंडुलकर फिजिशियन म्हणून जॉईन झाले आणि रात्री पेशंट आला आणि ते जॉईन झाले आणि ते आहेत कुठे, हा प्रश्न मला विचारायला मी कुणालाही बांधील नाही आहे. कारण मी तशी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही. मी आधी स्पष्ट करतोय, आधी समजून घ्या. मी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही आहे की मी ॲज अ फिजिशियन जॉईन होतोय. इन अ गुड फेथ बिकॉज ऑफ डॉक्टर आईवडे. मी डॉक्टर आईवडे नाही सांगितलं तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत मी करेल. कारण 30 वर्ष आम्ही एक दुसऱ्यांना ओळखतो. उद्या दुसरे कोण आले आणि ते मला अरे हे काय, अरे ते काय विचारायचं, सॉरी आय एम नॉट कमिंग नेक्स्ट, ते मला नको आहे ते. कारण त्यासाठीच मी माझी पेड प्रॅक्टिस कर्टेल करतो. माझं आरोग्य, माझा फिटनेस, ह्याच्यासाठी मी ते जर कर्टेल करू शकतो तर मला इथे फुकटचा त्रास करून घ्यायची काहीही गरज नाही. कारण आता फक्त मानधन हा शब्द तुम्हाला वाटेल की ह्यांना काय पैसे मिळत आहेत, ते काय फुकटीन थोडी काम करतायत. तर सांगतो मानधना विषय माझ्यासाठी तो आकडा तुम्हाला कळला तर तुम्ही सुद्धा हसू शकाल. मला तो आकडा काहीच नाही आहे. पण ऐवळे एक वकील असूनचं प्रोफेशन म्हणजे त्यांना एक सामाजिक आणि कोणतरी एक नेता असं वाटतं की त्याला ठीक आहे आपण खिशातनं पैसे खर्च करून काहीतरी तात्पुरती सोय. त्यांना उद्या फिजिशियन मिळाला, मी त्यांना सांगेन मी येत नाही बाबा, लेट देम कंटिन्यू, आय डोंट वॉन्ट टू कंटिन्यू. तर त्या दृष्टिकोनातून मी सांगेन की तात्पुरती जी व्यवस्था आहे ते पण जोपर्यंत ऐवळे आहेत, कारण आय नो हिम,
की त्यांना सगळ्यांना सामावून घ्यायची सवय आहे, त्यासाठी मी करायला तयार आहे, पण विथ माय लिमिटेशन्स. मी ते बांधील किंवा इट्स नॉट मॅन्डेटरी फॉर मी टू कम हिअर, हे मी अगदी क्लिअर करतो. कारण माझी फर्स्ट प्रायोरिटी डेफिनेटली माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस असतात, कारण पीपल आर कमिंग देअर दॅट पेईंग, तर ती मी तिथे नैतिकरित्या बांधील आहे. माझ्याकडे तिथे सिरियस पेशंट ICUमध्ये असताना मी त्याला सोडून मला इथून फोन केला ते या, तर मी नाही येऊ शकत, कारण त्याला 2 ऑन कॉल आहेत ऑलरेडी. त्यांना एक तिसरा बॅकअप आणि मेन ॲडमिटेड पेशंट असतो, कोणी फिजिशियन बघत नाही का, डॉक्टरांचे फ्री ऑपरेशनच्या पूर्वी फिटनेस असतात ते पेशंट असतात. आणि खरंच काही पेशंटना म्हणजे सांगायला वाईट खूप गरीब असतात. म्हणजे आता माहिती आम्हाला की लिटरली ज्या खिशात पैसे नसतात, जे काढलेल्या नोटा असतात चुरगळ्या बैठक वाईट वाटतं. तो जो क्लास आहे ना तो आपला हॅम्पर होतो. ह्या सगळ्या राजकारणामध्ये काय होतं ना, एक प्रकारची चढावट करण्यामध्ये ना तो डॉक्टर निघून जातो, तो तर सफर कोण होते कोणीच विचार करत नाही. सफर तो पेशंट होतो, हे मी सांगतोय तुम्हाला, कळकळीने सांगतो, कारण त्याला बघायला कोणी वाली राहत नाही. पण त्यासाठी मला तुम्हाला खरंच या म्हणजे कधीच मला असं बोलायला मिळत नाही प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर, कुठेतरी काही कॉन्फरन्स त्यानिमित्ताने होतं, त्या याच्यात कुठेतरी मानसिकता आपली सगळ्यांची बदलणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही आपण असा विचार करा जसा आता आम्ही करतोय की पहिला आपण सावंतवाडी करून विचार करूया, मग आपलं प्रोफेशन, आपण पत्रकार असू, वकील असू, डॉक्टर असू, कोणी असू, की तो जर तिथे जर आपण थोडंसं जर हे केलं ना, म्हणजे त्याबाबत मी खरंच रवी तुमचं आणि देवाचं कौतुक करेन की बरेचदा यांनी आंदोलनं केलेली आहेत. पण मला कुठल्या आंदोलनात किंवा पेपर न्यूजमध्ये कर्मचारी, माणूस म्हणून कर्मचारी, डॉक्टर यांच्या विरोधात चुकीचे शब्द, आक्रमकता कधीच दिसलेली नाही. त्यांनी यंत्रणेवरती हे केले, ही यंत्रणा चुकीचं, हे चुकीचं, हे चुकीचं. दॅट्स अ पॉझिटिव्ह मेसेज. आणि ते कळणं तुमचं काम आहे. तुम्ही इथे कशासाठी जमले जातात सगळे संध्याकाळी, कारण तुम्ही तेच आहेत, दॅट इज युअर चौथा पाय आहात तुम्ही. पण ते करताना आक्रमकता आणि कुठेतरी असं की ते तो मनस्ताप होईल हा केला नाही, माणूस नाही थांबणार पाहिजे. पैसे काय कुठे 75 त्याला कुठे कुठे दुसरीकडे गेला तरी मिळणार, कुठे ओपीडी केली सुरू केली तरी सुद्धा मिळणार त्याला. तेव्हा ती मानसिकतेला आताही मला त्या मनस्तापापासून मिळतो, बाबा मला आता त्रास नको मेंदूला, मला आता जे आहे माझ्या वेळात एकदम फिक्स आहे आणि मला तसंच जगायचं आहे. ते मी क्लिअर केलं त्यांना. तर त्यामुळे आताही मला जॉईन होता तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे. मी माझ्या परीने जेवढा इथे येतो त्यावेळेस ते डेफिनेटली द्यायचा प्रयत्न करेल, कारण माझ्याकडे आता देण्यासारखं त्यांना भरपूर आहे, मला आता घेण्यासारखं त्या मागचं राहिलेलं नाही. कारण मी आता काय केलं, माझं काही कॉटेज येते काय इथं पुतळा कोण मानणार नाही हे मला पूर्णपणे माहिती आहे. पण आता काय जे काय 4-5 कमी ते काय माझ्या मुलांसाठीच मला ठेवून द्यायचं, त्याचे काय फार मोठं बेनिफिट नाही. मी अगदी क्लिअरली स्वच्छपणे बोलतोय, त्याचं मला काय बोलायला हे नाही. त्यामुळे ते करताना मला तुम्हा सर्वांचे तेवढंच सहकार्याची गरज आहे. म्हणजे असा कुठे मेसेज जाऊ नये की चला आता डॉक्टर तेंडुलकर मिळाले, त्यांना काहीतरी मानधन देत आहेत, त्यांनी येऊन इकडचे सगळे अटॅक. कसं असतं माहिती आहे का, आता मी अटॅकचं पेशंटचं सांगतो. आता जसं निरोडकर साहेब म्हणाले फिजिशियन सांगतो, अटॅकच्या पेशंटला येऊन बघून ECG काढून मी त्याला अटॅकचं इंजेक्शन वगैरे सगळं ॲडवाईस करू शकतो. पण ते दिल्यानंतर हृदयाची गती अनियमित होणे, प्रेशर कमी होणे, ही जी कॉम्प्लिकेशन असतात जी आधी आपल्याला नाही ठरवता येत, म्हणून पेशंट ICUत असतो आणि त्याला 24 तास मॉनिटरिंग लागतं. मी येऊन 24 तास तिथं नाहीच बसू शकत. तिथे माझा पेशंट असतो, तिथं मी वर असतो आणि वरती मला मॉनिटर कळलं की मी 2 मिनिटात धावत जात असतो. इथे मला तसं ठेवू शकत. तो इथे असताना मी तिथे म्हटल्यानं मला शांत झोप लागत नाही. प्रत्येकाची मानसिकता असते तशी. त्यामुळे ICC उघडलं, स्टाफ सोडला आणि फिजिशियन ठेवलं तर तिथे पूर्ण वेळ ते मॅनेज करणं हे मला शक्य नसते. आता मी रेफरलबद्दल बोलतो, महत्त्वाची गोष्ट. आपल्याला बरेचदा काय वाटतं की इथून पेशंट बांबोळीला पाठवले जातात, इथून तिथे पाठवले जातात. कसं आहे ना, प्रायमरी लेवल, सेकंडरी लेवल आणि टर्शरी लेवल या 3 आरोग्याच्या आपल्या कुठलंही हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट घ्या किंवा सरकारी, आपण जो आहोत हे सेकंडरी लेवल आहे. PHC प्रायमरी लेवल आहे, आपण सेकंडरी लेवल आहे. आपल्याकडे टर्शरी लेवल म्हणाल तर गव्हर्नमेंटचं कुठलं सांगा, फक्त ओरस आयडियल आहे. आयडियल तुम्ही म्हणाल तिथे काय आहे, आयडियल. जसं त्यामुळे काही पेशंट हे आपल्या लेवललाच मॅनेज होणार, ते पुढे पाठवावेच लागणार. आणि हीच व्यवस्था तुम्ही गोव्यात पण आहे. गोव्यात तुम्ही अगदी मणिपालला जा, व्हिजनला जा किंवा गॅलेक्सीला जा, तिथून पेशंट GMCला जात नाहीत का, जातातच. मग व्हिजन आणि ह्याच्यातनं जर GMCला पेशंट जाल, मी गव्हर्नमेंटचं सांगतो, 150 बेडेडचं हॉस्पिटल आहे, ते वेल इक्विप्ड हॉस्पिटल, काय नाही, तिथूनही पेशंट GMCला का रेफर होतो सांगा मला. मग तर पेशंट रेफर होतो म्हणजे इथे डॉक्टरांनी बघितलं हे चुकीचं आहे, हे समजून घ्या. आजार आहे त्याला नुसता फक्त मी फिजिशियनने मी अटॅकचा पेशंट पाहिला आणि काम तिथे संपत नाही. त्या पेशंटला कदाचित पटकन व्हेंटिलेटर लागू शकतो. हे मला आधी जेव्हा माझ्या अनुभवाने कळतं तेव्हा मी तो पेशंट नाही ठेवणार, बाबा ह्याला व्हेंटिलेटर लागू शकतो, ह्याला पुढे जाणं गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सेकंडरी लेवलला आहोत. सेकंडरी लेवलचा पेशंट टर्शरी पुढच्या लेवलला पाठवायला लागतो, जे एक तर आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे किंवा GMC गोवा. तर तो जो रेफरल करतो म्हणजे आपण कुठेतरी कमी पडतोय आपल्या यंत्रणेत असं धरू नका. कारण एक डॉक्टर जरी आता त्याच्याबरोबर सिस्टर्स, त्याच्याबरोबर अंडरहाऊस, बाकी आता 2D एको लागतो. हार्टचा पेशंट केल्यानंतर 2D एको इथं जर होत असेल तर तो कसा पेशंट आपण ठेवू शकतो.
हा पण गोष्टी त्याला बनतात. त्यामुळे काही गोष्टी रेफरल असतात, ह्या होणारच. इथे जरी 3 फिजिशियन जरी तुम्ही ठेवले तरी तेव्हा तर 3 फिजिशियन आयसीयूत बसूनच नसणारच. पेशंट आयसीयूमध्ये असला की त्याला जे 24 आवर्स मॉनिटर, त्या मॉनिटरिंगला इथे मी तर बसू शकत नाही, तर माझं प्रायव्हेट सोडून किंवा एक लिमिट असतो. पण ॲटलिस्ट प्रत्येक पेशंट जो पाठवायला लागत होता ते तरी ॲटलिस्ट थांबू शकतो. जी गाळणी म्हणूया आपण, ती गाळणी बरीचशी कमी करायचा प्रयत्न मी माझ्या बाजूने तरी करतो. मेन सगळ्यात महत्त्वाचा माझा जो राऊंड असेल त्या राऊंडवरती बरेचसे बाकीचे पेशंट आहेत, त्यांचे प्री ऑपरेटिव्ह फिटनेसेस आहेत किंवा बाकी काही पॅरालिसिस अटॅकचे पेशंट किंवा बाकी जे हार्टच्या रिलेटेड इमर्जन्सी असतात त्या ॲटलिस्ट आयडेंटिफाय करून बाबा रे हा इथे ठेवण्यासारखा नाही आहे किंवा ठेवलं तर आपण हे करू शकतो किंवा काय काहीच त्रास नसतो, पण ECG जरी माझ्यापर्यंत आला तरी अरे ठीक आहे, याला काही प्रॉब्लेम नाही आहे असं. हा बॅकअप देणं हा तरी मी दिला, मी म्हणतो 10-20% तरी मी यांना काय फायदा देऊ शकलो तर आय विल बी हॅपी. पण त्याच्यापेक्षा त्यात मला हा झाला माझा रोल, मला तुमचा रोल जास्त महत्त्वाचा लागतो. मी एक माणूस आहे, पण तुमची ही यंत्रणा आहे, तुमची यंत्रणा ही प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. आणि जेव्हा एक पत्रकार असतो तेव्हा तो किमान त्याच्या आजूबाजूच्या 50 जणांना दिवसात भेटत असतो, त्यांच्याशी बोलत असतो, त्यांना इन्फ्लुअन्स करत असतो. आज ॲज अ सिनियर रिपोर्टर जेव्हा लोंढे साहेब बसतात, ते तळ्यावर बसणे, तळ्यावर ते 10 लोकांशी बोलतात, तेव्हा ते जे 4-5 वाक्य बोलतील त्याचा इन्फ्लुअन्स त्या लोकांबरोबर ते म्हणत होते म्हणजे काहीतरी असतात, ते समजून घ्या. त्यामुळे तुमचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. खरं सांगतो, तुम्ही हा विचार खूप महत्त्वाने करून घ्या की तुम्ही जेव्हा जेव्हा अशी काही होतं तेव्हा कधी अशी बातमी येते का की ते बघा तिथे राहण्याची व्यवस्था बघा, डॉक्टरांची मानधन असं कधीच येणार, कारण मला माहिती आहे ती बातमी वाचून लोकांना त्यात इंटरेस्टच असतात, त्यात काय ठीक आहे. पण हीच उलटी बातमी काय झाली तर लोकांना काय इंटरेस्ट असतो, कारण सहानुभूती ही नेहमी हॉस्पिटलपेक्षा ही पेशंटच्या बाजूने जास्त होती. ही मानसिकता नॉर्मल आहे, इट्स अ नॉर्मल सायकॉलॉजी. त्यामुळे ती बातमी मोठी होते, पण ती बातमी करताना त्या डॉक्टरचं मानसिक खच्चीकरण होते, सगळे विसरून जातात आणि त्याचा इंटरेस्ट निघून जातो. तो कामापुरतं काम करतो पण सोडून निघून जातो. आणि तेच आपल्या बाबतीत ते 10 जण जे काय जाणार होते ते जाणार होते 1 महिन्यानंतर, पण ते आधीच घाबरले की काय प्रकरण कळलं, एकदम 10 लोक येत आहेत, राऊंड घेत आहेत, परत अमुक तमुक नको म्हणाले. आणि ते 100% सांगतो त्या पट्ट्यातला कोणी आता मेडिकल ऑफिसरला पोस्ट दिली तरी ते येणार. आणि तेच आपल्या फिजिशियनच्या बाबतीत झालेलं आहे. सावंतवाडी म्हणजे थोडक्यात ते म्हणतात नटोरियस, जिल्ह्यामध्ये नटोरियस आहे, तिकडे जाऊ नका. हे कुठेतरी नको का सुधारायला. 95 जर मी जॉईन केली जेव्हा स्थिती तीच होती आणि आता 2 म्हणजे बरोबर 30 वर्ष झाली. त्या 30 वर्षांनी पण तीच स्थिती राहत असेल, तुम्ही कसं म्हणणार इथे फिजिशियन येत नाही, अमुक येत नाही, येणारच नाही. हे सांभाळावं लागतं. बाकी माझ्या पद्धतीने जे करायचं शक्य आहे, मी केवळ ऐवळे सर आहेत, त्यांना शब्द दिला की ठीक आहे मी येतो डायलिसिसला तेवढ्या वेळात, की जे काय आहे ते सगळं करीन, जे शक्य आहे ते करीन. पण हे क्लिअर करतो की माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे माझं हॉस्पिटल आहे, कारण तेच माझं स्वप्न आहे, तेच माझं आहे, तेच मला मरेपर्यंत करायचं आहे. बाकी काय विचार तुम्ही विचारू शकता. त्याच्यात एक बऱ्यापैकी म्हणजे खूप लोकांचा एक समज होता की तो तुम्ही दूर केलाय काही प्रमाणात, की समज नाही लोक आमच्यापर्यंत पोहोचवत होती की तिथे रवी जाधव आहेत, तुम्ही सगळीच नाव घेता की तिथे सावंतवाडी कोठे सगळेच असं सांगत होते की सावंतवाडी कोठे रुग्णालय आणि त्या चिकेमध्येही तेच उल्लेख नंबर ऑफ पेशंटच दिले, किती पाठवले, किती 108 ने गेले, आणि त्याच्यात म्हटलं की गोव्याला 478 वगैरे काय गोव्याला रेफर केलं मुद्द्यावरती याचिका आहे. बरोबर. याच्यावर तुम्ही आज बऱ्यापैकी पहिल्यांदाच म्हणजे गडबडीची भावना बोललात. पेशंट रेफर होणे म्हणजे इथली डॉक्टर काय व्यवस्था बिघाड आहे असं नाही. 100 इथे असं नाही, कुठेच नाही. इनफॅक्ट आता मला दिवसाला 6च्या 3 वरती जर मी आणू शकलो ना तर आय विल बी मोर हॅपी. मी दिवसाचे 6 बंद, मी काय कोणी उतारावरून खाली तरी हे करूच शकणार नाही. हे 3 जरी वाटतं की ठीक आहे हा बॅकअप येणार आहे, हा आपण करू शकतो, इथे कर, असं जरी मी करू शकलो तर आय एम मोर हॅपी. एवढंच मला सांगायचं. मुद्दा मांडलाय की सुरुवातीलाच सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढी उपजिल्हा रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय आहे, पण तिथे कोणी धुडगूस घातलेला किंवा काय तुमचा तुम्हाला जास्त माहिती का, सगळी प्रिंट मीडिया माझ्यासमोर आहे. यामागे तुम्ही कधी डॉक्टर म्हणून किंवा सगळे डॉक्टर काही आमचे मित्र बोलतात, काय त्याचं कारण किंवा काय शोधलं आहात का, किंवा कारण काय असं आमच्यापर्यंत आलं ते नाही, तेच मला सांगायचं आहे ना. तुम्हीच विचार तुम्हाला तुम्ही सगळे बसला, सगळ्यांना सगळे पेपर माहिती आहे. तुमचं काय बनवलंय पत्रकार धुडून घालतात. नाही इथे झालं जिल्हा रुग्णालयात सुद्धा वेगवेगळ्या डॉक्टरांना म्हणा झालेला आहे, कोडाळात झालेला आहे, आताच मिळालं नाही. पत्रकार झाला तो कुडाळात पण घातला असता ना. नाही पत्रकार नव्हे, सार्वजनिक सुद्धा ना जिल्हा रुग्णालयात कुडाळात वेगवेगळे झालेला आहे. विषय काय आहे, ज्यावेळी 650 किंवा कितीतरी पेशंट गोव्याला जातात, चिंतेचा विषय आहे. आम्ही सरकारचे
किंवा यंत्रणेला तो हलवणार नाही तर कोण हलवणार? पण तेच सांगितलं तुम्ही हलवू शकत नाही, हे हलवू शकत मी नाही. सांगितलं चौक- आता ह्यांच्याकडे यंत्रणा आहे का? ह्यांच्याकडे यंत्रणा आहेत, प्रदेश अध्यक्ष आहे, तर ते हलवू शकत नाही. मग आम्ही हलवणार ती हलवलीच पाहिजे. मी सुरुवात काय केली काम माहिती आहे? करतो. आणि इथे एक मात्र तुम्ही ते जी खंडपीठाकडे आहे, परत मी परत सांगतो, आणि हे ह्याचा काही संबंध नाही, नाही. माझा तुमचा काही तो संबंध त्यावेळेचा खंडपीठाचा त्यावेळेचा डॉक्टर नव्हते, काय नव्हते म्हणून त्याचा ते काहीच आहे. संबंध नाही. तो लागेल, तो आदेश होईल, काय होईल ते प्रशासन अजून इथे 5 वर्ष चालेल, तो सोडून सरकारच्या द्यावा. आरोग्य यंत्रणेची कुचकामीमुळे इथे काय असेल त्यावेळेस फळापासून एकच मिनिट आधी त्यांच्यात उत्तर देतो. तुम्ही म्हणजे म्हणाला की पत्रकार दुडगुसाचा असं संबंधच नाही आहे. शेवटी हे बघा, आपण सगळे हे समाजाचाच एक भाग आहे ना. मी जरी डॉक्टर असेल तरी शेवटी मी समाजाचाच भाग आहे. वकील असले तुम्ही पत्रकाराचे समाजाचाच भाग आहे. मला काय म्हणायचं होतं की सगळ्याचे सगळे पेपर आता इथे उपस्थित आहेत आपल्याजवळ. अशा बातम्या किंवा असा प्रकार हा कुडाळ किंवा ह्याच्यातनं काय तुम्ही बातमी कधी करता? प्रतिस्पर्धी थोडी आपला पत्रकार तिथे दुर्गुस घालतो. लोकप्रतिनिधी असेल, बाकी कुठल्या संघटनेचा तो घालतो की नाही? तो सगळा प्रकार हा सावंतवाडीतूनच जास्त का होतो असं मला म्हणायचं. तुम्ही रिपोर्टिंग करताय. तो विषय मी बोलणार आहे. तेवढं एक राहिलंय माझं की नाही, दोन मिनिटं. एवढं कसं आहे, तुम्ही आता ते म्हणतात तसं की तुम्ही जो विषय अत्यंत महत्वाचा काढला, यावेळेस त्या दिवशी आमचं समिती आल्यानंतरही बोलणं झालं, 110 डॉक्टर का जात आहेत. मला विनंती किंवा पत्रकारांच्या वतीने तुम्हाला आता प्रेस आहे तुम्ही बोलला म्हणून, आमच्यापर्यंत जी म्हणजे स्थानिक कमिटी आहे तुमची समिती, जिल्हा रुग्णालयाची, उपजिल्हा, त्यांना रिक्वेस्ट करा की ते जे समितीमध्ये सदस्य आहेत त्यांनी ही दुर्गुसपणा थांबवावा, कारण तरच आमच्यापर्यंत बातम्या येणार नाही. समिती ते म्हणजे आहे, त्यांना माहिती आहे स्थानिक काहीतरी समिती. माझा काढायची काही संबंध काय मी कशाला बोलतोय की लोक आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत की माहिती हे आहे, अशा लोकांना कुठेतरी, आणि कर्मचारी सांगतात कोणतरी रात्री येतोय, कोणतरी रात्री दुपारी येतोय, माणूस की येतात आणि इथे जे हे होते, ती कुठेतरी थांबण्याची जबाबदारी स्थानिक समिती म्हणजे रुग्णालय समितीची आहे. मला निरवडेकर आणि डॉक्टरांना विनंती आहे, त्या समितीला तुम्ही सर्वांनी सांगा की सदस्य तुम्ही जरा हे सर्व थांबवा, म्हणजे आम्ही थांबणार आणि जनता नाही. ह्याचं सावंत सरांचं उत्तर देतो. कसं आहे ते सर, हे बघा, मगाशी मी सुरुवातीला ते सगळं स्टार्ट होताना माझी बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केली. मी माझ्यापासून एखाद्या चांगल्या गोष्टीची जर सुरुवात केली तर समोरचा माणूस ती ॲप्रिशिएट करणार. मी काय प्रयत्न करतो एक माणूस म्हणून की डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं की इथे कुठेतरी काहीतरी एक चांगल्या गोष्टीची सुरुवात तर होते. याच्यातनं आपण पॉझिटिव्ह असं धरू की लोक जागृत झाले आणि याला खरोखरच कलेक्टर साहेबांनी अकाउंट ओपन केलं आणि त्याला फंडिंग आलं. विचार करा, 5 डॉक्टर आणखी अपॉइंट करू शकतो. विचार करा, 25 स्टाफ नर्स ठेवू शकतो. असा पॉझिटिव्ह विचार आपण करू असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, इन ॲडिशन जो आत्ता तुम्ही इश्यू घेतला तो, मी एक वकील आहे. आमच्या फील्डमध्ये डॉक्टर साहेबांनी आत्ता एक उदाहरण दिलं. आमच्या फील्डमधलं तुम्हाला उदाहरण देतो. आमच्याकडे काही लोकांची अशी परिस्थिती असते, प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी असते, त्याची परिस्थिती नसते, स्टॅम्प ड्युटी लावायला सुद्धा परिस्थिती नसते, त्याची स्टॅम्प ड्युटी आम्ही पे करतो, त्याचं मॅटर कोर्टमध्ये फाईल करतो आणि सगळं झालं आणि मिळाले तर पैसे, नाहीतर फक्त नमस्कार करतो. हाच हेतू जर काही ज्युनियर्स डॉक्टरांनी जर विचार केला, या याच्यातनं माध्यमातून मला ज्युनियर डॉक्टरांना किंवा सिनियर डॉक्टरांना सुद्धा असं आवाहन करायचं, जर आम्ही आमच्या फील्डमध्ये करतो तर तुम्ही तुमच्या फील्डमध्ये का पार्टिसिपेट करू शकत नाही? या अँगलने पण थोडंसं विचार करा. ही माझी रिक्वेस्ट आहे. प्रेशराईज मी करत नाही. मी केलं म्हणजे त्यांनी करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तो मुद्दा कंप्लीट करतो ते की आपण जसं ते म्हणाले, वकील साहेब म्हणाले की सोशल अँगल हा प्रत्येक, म्हणजे आय एम शुअर की इव्हन खाजगी प्रॅक्टिस करणारे ते प्रत्येक डॉक्टर आमच्यातले पण जी काही प्रायव्हेटमध्ये असा पेशंट वगैरे फ्री करणं वगैरे असतो. प्रॉब्लेम नेहमी तेच सांगायचं मला परस्पर की गव्हर्नमेंटमध्ये पाय ठेवताना हा मनस्ताप हीच काळजी असते. बरोबर, हा एकच काळजी असते. मी म्हणून सुरुवात तेच केली की मानधन हा विषयच महत्त्वाचा नाही आहे मला. जर डायलिसिस युनिट 10 वर्षापूर्वी सुरू केलं तेव्हा केसरकर साहेब होते. MD मेडिसिन असल्याशिवाय डायलिसिस युनिट चालू करतायत. ती पोस्ट MBBSची, त्याचं मानधन जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही हसाल सगळे. तिचं माझं जे काय मानधन आहे ते बाकी आपल्या हॉस्पिटलमधल्या काही कर्मचारी लोक आहेत त्यांच्यापेक्षाही कमी आहे. तरी मी कशासाठी येतो, त्यामुळे की MD मेडिसिन जर आला नाही तर ती डायलिसिस युनिट चालू होऊ शकत नाही. मी या आणि आल्यानंतर मला कळलं आठवड्याला 3दा डायलिसिस, काय पैसे खर्च होतात कल्पना आहे तुम्हाला माणसाची? ते फ्री होतं. दिवसाला 12 डायलिसिस आपल्याकडे होतात. हे जेव्हा आल्यानंतर मी काय केल्याचं महत्त्व मला कळलं.
मला काय तो माझा तो थोडा वेळ काढायला लागला तरी सुद्धा तेच मला सांगायचं की जे निरोडकर तेच मला सांगायचं की कुठेतरी चांगली ऍक्टिव्हिटी सुरू होते तर लेटस बी पॉझिटिव्ह व्हावं की त्यात शंका कुशंका काढण्यापेक्षा आपण काय एक सकारात्मक दिशेने जाऊया. यात वाईट तर काय घडणार नाही. यालाच धरून एकच सेकंड यालाच धरून जून 2024ला चव्हाण साहेबांनी इथे सिटी स्कॅन मशीन आणली. आपण कधी आकडा घेतलाय? 8,616 पेशंट आतापर्यंत स्कॅन झाले. 9,000च्या बाहेर नाही. मी काल तर घेतलं त्याच्यात 8,616 पेशंट स्कॅन केलेले आहेत. मग एका स्कॅनिंग रिपोर्टची आपल्याला फी माहिती आहे ना. स्कॅन करायला आयदर आपल्याला कुडाळ आयदर म्हापसा ट्रॅव्हलिंगचा खर्च काढा. सर्वसामान्य माणसाला हे परवडणार आहे का? मग साहेबांनी त्यावेळी 2024 जून महिन्यात एक पॉझिटिव्ह विचार करून दिला ना ते. तसा जर आणि कोणी पॉझिटिव्ह विचार करून मी परत पॉझिटिव्हिटीकडे येतो. हा निगेटिव्ह आपण मनातलं माइंडसेट काढूनच टाकूया. प्रत्येकाने पॉझिटिव्ह टर्मने विचार करूया. हे डॉक्टर साहेब जे म्हणतायत आता डायलिसिस सेंटर त्याला धरून स्कॅन मशीनचं म्हणतोय. किती स्कॅन झाले? 1 वर्षात 8,616. महिन्याला किमान 350 ते 400 पेशंट स्कॅन होतात. ही फॅक्च्युअल पोझिशन आहे. म्हणजे नाकारून चालणार नाही. मला 2 प्रश्न विचारायचे. एक म्हणजे तुमचं आता एवढं राजकारणात वजन आहे आम्ही बघितलं आहे किंवा जे आता आपले रवींद्र चव्हाण आहेत जे याचे भाजपचे अध्यक्ष आहेत म्हणजे जवळजवळ हे मुख्यमंत्र्याच्या जवळचे हे आहे. तर सावंतवाडीचा जो महत्वाचा विषय गेले अनेक वर्ष राहिले आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. माझं म्हणणं आहे की ते ठराविक एका जागेसाठी काहीतरी अडून राहिले. तिथे न बघता कुठे हॉस्पिटल होण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी काय गरज आहे? एकाच आमदाराने करून एकच मधलं जागेत होण्यासाठी ते होणार हे करण्यापेक्षा वेगळ्या मार्गाने तुम्ही जागा मिळेल किती त्याचे लवकर का होत नाही म्हणजे हा एक विषय समजत नाही. आणि दुसरं म्हणतोय काय माझा दुसरा प्रश्न तिथे चांगलं तुमच्यासाठी आहे की तुम्ही आता जे काय चव्हाण साहेबांना सांगून किंवा तुम्ही जे काय पॉझिटिव्ह करून संपूर्ण जी ही घेतली तर ते चांगलं आहे. पण आता मग आपण ठरवल्याप्रमाणे म्हणाले ते सुद्धा हे असेपर्यंत मी काम करीन किंवा काय करीन मला मानधनची गरज नाही वगैरे ते डॉक्टर मोठेपणा आहे त्यांचा किंवा ते कमी याच्यात मानधन. पण हे सुद्धा कितपत चालणार आहे तुमचं एवढं मला म्हणजे मला विचारायचं गोष्टींचं उत्तर की आपलं तुमचं सरकार आहे आणि असं करणं म्हणजे हा कुठे सरकारचं कमीपणा आहे असं वाटत नाही का तुम्हाला? सरकार इथे आणू शकत नाही का? जे तुम्ही एखादं करताय ते अगदी दबाव आणून इथे ते करू शकत नाहीत का? हे माझे 2 प्रश्न आहेत. दोन्ही गोष्टींचं मी तुम्हाला उत्तर देतो. मी सुरुवातीला ॲडव्होकेट अनिल कृष्णा निरोडेकर सावंतवाडीचा सुजाण नागरिक म्हणून मी आपल्यासमोर बसलो. मी भारतीय जनता पक्षाचा कोण लीडर पॉलिटिशियन कोणी नाही आहे. साहेब माझे अतिशय जवळचे माझे गुरु आहेत म्हणून त्यांच्याशी मी डिस्कशन केलं. तिथे तुम्ही पक्ष आणू नका. तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल त्या विषयात मला बोलायचा अधिकार नाही. त्याच्यात माझा अभ्यास नाही. त्याचे पेपर मी बघितलेले नाही. त्याचं उत्तर मी तुम्हाला देऊ शकत नाही. तुमचा राहिला दुसरा विषय जो आता आपण म्हणालात की तुमचंच गव्हर्नमेंट आहे. मी सुरुवातीलाच क्लिअर केलं गव्हर्नमेंट कोणाचं आहे इथे कोण आमदार आहे कोण खासदार आहे कोण मंत्री आहे आय डोंट नो आम्हाला माहीत नाही. मी या सावंतवाडीचा नागरिक आहे. सावंतवाडीच्या परिसरातली जी लोक आहेत त्यांना कुठेतरी फॅसिलिटी अवेलेबल व्हावी या उदात्त हेतूने मी इथे बसलोय. अदरवाईज मी तुमच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं इन शॉर्ट अशाच पद्धतीने देऊ शकतो. याच्या पलीकडे उत्तर मी बोलतो. मी डॉक्टर म्हणून यांच्या दोन्ही प्रश्नांची उत्तर हॉस्पिटल मला काय डिटेल माहिती नाही पण एवढंच सांगतो मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जागा इमारत बाजूलाच ठेवा शेवटी ते डॉक्टर द्यावे लागणार ना. जर एमडी मेडिसिन माणूस तुम्हाला मिळेल तर मल्टी स्पेशालिटी म्हणजे एमडीच्या पुढचा MCH DM कुठून येणार? बोलतो ते बरोबर सांगतात ते थांबू नका. नाही म्हणजे आपण खरंच रियालिटी लिहूया ना. रियालिटी लिहा. मी म्हणून सांगतो मी इथे डॉक्टर शासन प्रायव्हेट म्हणून बसलेलं मी काय बोलतो आधी सावंतवाडी कर ना मग डॉक्टर नाही बोलत संपवतो मग बोलायला सॉरी. हा तर त्यामुळे जागा वगैरे होईल काय होईल अजून देणगी पण तिथे पण शेवटी डॉक्टर्स म्हणाल ते पण मल्टी स्पेशालिटी हा पहिला विचार. कारण दुसरा तुम्ही म्हणाल की शासनच का देऊ शकत नाही. शासन काय करणार? ऍडव्हर्टाइजमेंट काढणार अमुक पोस्ट काढणार. पोस्ट काढल्यानंतर डॉक्टर यायला पाहिजे आणि आले तर टिकले पाहिजे मग असं वाक्य. तर शासन असं पकडून तर डॉक्टर आणू शकत नाही ना. कुठलंही शासन असो. म्हणून परत बॅक टू बॅक आपणच आपली काय ते मनोवृत्ती चेंज केली का तर इथे आलेला माणूस टिकू शकतो. इथे लक्ष दिलं तरच माणूस टिकत. शासन फक्त ऍडव्हर्टाइजमेंट काढणार 6 पोस्ट फिजिशियन म्हणून यांना दिल्या पण ते 6 डॉक्टर कुठे पकडून आणणार?
हा विचार करा. हाच प्रश्न सर माझा होता या दृष्टीने निलंगेकर साहेबांनी खरंच एक सामाजिक दृष्टिकोन दाखवून पुढाकार घेतला. तुम्ही पण सावंतवाडीचे पुत्र आहात. तुम्ही म्हटलं की 30 वर्ष तुम्ही इकडे होता. 30 वर्षापूर्वीची परिस्थिती तुमची आताही तीच आहे आणि इथे लोक मरतो, प्रत्येकाच्या घराचा माणूस मरतो म्हणून टार्गेट आरोग्य विभाग जास्त करून होतो. या निमित्ताने तुम्हालाही आमची एक विनंती राहील की जसा एक सामाजिक दृष्टिकोन साहेबांनी दाखवला तसंच तुम्ही आणि सगळे डॉक्टर तुमचे मित्र आहेत. एक नवीन पिढी डॉक्टरांची येते आणि ती जर इथे या हॉस्पिटलला आली आणि त्याला जर हा पॅटर्न जो सामाजिक हेतूने लाभलेला आहे की इथले जे नागरिक आहेत, सुधार नागरिक आहेत, ते त्यांचं मानधन देण्यासाठी, वाढीव मानधन देण्यासाठी पुढाकार घेत असताना तुमच्या माध्यमातून नव्या गावाचे डॉक्टर जर या हॉस्पिटलला आले तर एकही जागा रिक्त इथे राहणार नाही. त्या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्न केले तर निश्चित ज्यार्थी मी स्वतः यायला त्यार्थी मी प्रयत्न करणार, पण परत तेच होतं की जागा रिक्त हा परत वेगळा विषय. मी कुठली जागा भरत नाहीये, मी फिजिशियनची जागा भरत नाहीये, समजून घ्या, तो टोटली वेगळा विषय आहे. पण मी जागा भरली की मी त्याला बांधील होतो, मी अमुक तमुक काम अमुक म्हणजे ह्याला मी बांधील कुठल्याच कामाला नाही. मी माझ्या वेळेप्रमाणे येऊन ऍटलिस्ट राऊंड घेऊन जे काही 6 जात आहेत त्यातले 4 तरी थांबवता येतात का हा प्रयत्न करायला शकतो. तुम्ही म्हणताय त्यासाठी परत ते आपल्याला म्हणजे आपण कुणाला दुसऱ्याला फोर्स करू शकतो. मी हे करतो तू पण कर रे बाबा. मी सर एकच मिनिट फक्त बोलतो. बोला बोला एकच मिनिट बोला सर बोला. मी ऍज अ सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन करतो की कुठेतरी माणुसकीचा एक धागा पकडून आणि डॉक्टर एवढे सरांचं पण मनापासून अभिनंदन की तुमच्या विनंतीला आणि रिक्वेस्टला आणि निरोगेकर सरांच्या रिक्वेस्टला केवळ एवढे आहे थोडं मी आलो, मी स्पष्ट सांगतो. तुम्ही येताय, चांगली गोष्ट आहे. आमचा 6चा रेशो जो आहे तो 3 पर्यंत आणला सर. तरी मी खूप आनंदी होईल. सर गेल्याच आठवड्यात आमचे पत्रकार बांधव आहेत तिथे, त्यांच्या एक आजी जेव्हा सिरियस झाल्या, आम्ही काय वेदना असताना ती अनुभवली. साधे अँब्युलन्स आम्हाला मिळत नव्हती, शेवटी विशाल परवांच्या माध्यमातून ती मिळाली एक अँब्युलन्स. हे जे चाललंय ना सर कुठेतरी खरोखर तुम्ही अभिनंदनास पात्र आहात की तुमच्या एक माणुसकीचा धागा पकडून तुम्ही करतायत आणि रवी आणि देव्या ते सगळे करतायत. फक्त सर एवढं सर तुम्हाला एक माणुसकीची विनंती राहील, मी माझा प्रश्न नाहीये, माणुसकीची विनंती आहे. आपण हा जो धागा पकडून पुढे जातोय ना हा कंटिन्यू ठेवून फक्त एक कंटिन्यू अँब्युलन्स पाहिजे तर ते ड्रायव्हर ती पण एक जरा सुविधा जर मिळाली ना, कारण त्या आजी आता बिचाऱ्या गेल्या म्हणजे आमचे आनंद धोंडे यांच्या एकदम जवळच्या होतात. त्या दिवशी सर आम्ही लिटरली सांगतो एवढे फोन केले ना, एक अँब्युलन्स आम्हाला मिळत नव्हती. तेव्हा आम्हाला सर कळलं की आमचं हॉस्पिटल ठीक आहे होऊ शकतो, पण आमच्याकडे साधे अँब्युलन्स अवेलेबल तर होऊ शकत नाही. तर त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. मी 2 मिनिटं बोलतो. सर आता आमचे पत्रकार रवीला थोडी एक रिक्वेस्ट करतो मी की ॲम्ब्युलन्सचा विषय निघाला ना तर एक ॲम्ब्युलन्स आपली इन हाऊस 2 महिन्यात घ्यायची. 108 सोडून ती फक्त डेडिकेटेड. 108चा तुम्हाला विषय सांगितला, 108 ही आपल्याला बांधील नाही, ती कुठेही जाऊ शकते. आम्ही एक वेळ बोलतो, पत्रकार आमचे म्हणाले संतोष साहेबांचे की सामाजिक बांधिलकी म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, हे कुठेतरी चुकीची बातमी देतात, त्यामुळे त्याचा त्रास होतो. तर सरांना नाही म्हणजे काहीतरी धुळगूस घालतात तर त्यांना कुठेतरी थांबवा. तर मी काय म्हणतो माहिती, सरांना माहिती आहे सर आम्हाला की 2 वाजता कॉल झाला कुणाचा, तर आम्ही जेवणाची उठून येतो. कसं नाही, मी काय म्हणायचं आहे 2 मिनिटं तुझा गैरसमज. तुम्ही स्थानिक सल्लागार समिती